ओम साईराम. नमस्कार सर्वांना. 1 जानेवारी आज नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सकाळचे 11:30 वाजलेत. मी निघाले आहे मंदिरात आवरून. मानवी पण निघाली आहे माझ्याबरोबर. विराज गेला स्कूलला. आजपासून स्कूल स्टार्ट झाले. नाताळाच्या सुट्ट्या संपल्या. आता साईबाबांच्या आरतीला चाललो आहे. 11:30चा टाईम झालेला आहे. बाबांच्या आरतीला पोचलो आम्ही मंदिरामध्ये. चला, झाली आरती मानूच्या हाताने. मानूला छान असा आशीर्वाद भेटला नवीन वर्षाचा बाबांचा. घरी जाताना बाबांच्या पालखीचं दर्शनही झालं आहे. आमच्या गावात देवळाली गावामध्ये पारायणाला सुरुवात होणार. साई पारायण आता हे 10वं वर्ष आहे गावात. तारखेला पारायणाला सुरुवात होती. 7 दिवस एकदम प्रसन्न असं वातावरण असतं गावात.